माझी कविता या काव्यमालेतील आजचं हे काव्य पुष्प पांडुरंगाच्या चरणी अर्पण. कवितेचं शीर्षक आहे पंढरीची वारी. पंढरीची वारी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला. विठ्ठल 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 विठ्ठल. तुझ्या दर्शनाची आस पांडुरंगा कसा येऊ पंढरीस. तुझ्या दर्शनाची आस पांडुरंगा कसा येऊ पंढरीस. आयुष्य सरल वारीत आज मन रमेना संसारात. भविष्याची न चिंता केली, मुलं बाळ तुझ्या हवाली. कसा जाऊ शिवारात आज मन रमेना संसारात. ही पंढरीची वारी सण उत्सव घरोघरी. ही पंढरीची वारी सण उत्सव घरोघरी. मग सांग श्रीहरी का कोरडी पंढरी. मग सांग श्रीहरी का कोरडी पंढरी. नाही धरला वारीत ठेका, चुकतो काळजाचा ठोका. नाही धरला वारीत ठेका, चुकतो काळजाचा ठोका. सांग श्रीहरी का रुसलास भक्तावरी. सांग श्रीहरी का रुसलास भक्तावरी. करीन पुढची वारी जाऊन दे ही महामारी. करीन पुढची वारी जाऊन दे ही महामारी. दिसती ज्ञानोबा तुकोबा पालखीत. दिसती ज्ञानोबा तुकोबा पालखीत. आज मन रमेना संसारात. आज मन रमेना संसारात.